गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपण बघणार आहे की कार्बन क्रेडिट म्हणजे आहे का. कार्बन क्रेडिट काय आहे? इट नथिंग बट द सर्टिफिकेट दॅट गिव्स द राईट टू एमिट 1 ton ऑफ कार्बन डायऑक्साईड ऑर इक्विव्हलंट ऑफ अनदर ग्रीन हाऊस गॅस. म्हणजे तुम्हाला एखादी फॅक्टरी असेल, तुमची इंडस्ट्री असेल, ती तुमची कमीत कमी वापर कार्बन डायऑक्साईडचा हवा, त्यासाठी एक सर्टिफिकेट भेटतं. तर आता तुम्हाला एक मी फ्लोचार्ट दाखवेल, त्याच्यावरून तुम्हाला एक्झॅक्टली समजेल हे कार्बन क्रेडिट म्हणजे काय असतं. तुम्हाला हे तर माहिती पडलं एक डेफिनेशन. कार्बन क्रेडिट इज नथिंग सर्टिफिकेट दॅट परमिट्स द राईट टू एमिट 1 ton ऑफ कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे. हे कसं शक्य आहे? आता ही एखादी कंपनी ही 1 ton ऑफ कार्बन डायऑक्साईड कसं हे करू शकते. समजा याच्याकडे 100 टन ती एमिट करते, हे नंतर 90 टनचं जे पैसे देऊन ते काय करणार आहे, फॉरेस्ट लँड करणार आहे, जेणेकरून कार्बन डायऑक्साईड जे आहे कमी होणार आहे या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे. ओके. सो ही हॅज टू गिव्ह द मनी बिकॉज ऑफ विच ही विल गेट द क्रेडिट. आणि अशा प्रकारे फक्त फॉरेस्ट हे ग्रीन हाऊस गॅस म्हणजे कार्बन डायऑक्साईड कमी नाही करणार आहे, पण असे पण काही प्रोजेक्ट्स आहेत, समजा सोलार पॉवर आहे, हे या सगळ्या गोष्टी पण आहेत. आणि मग फॉर एक्झाम्पल तुमच्या कार आहे, तुमचे व्हेकल्स आहे, अँड दिस इवन तुमचे एरोप्लेन जे आहे, एरोप्लेन पण तुमचे भरपूर कार्बन एमिट करणार आहे, त्यांना पैसे द्यायचे जेणेकरून त्यांना सर्टिफिकेट भेटेल आणि आपलं कार्बन डायऑक्साईड कमी होईल. तर हे आहे कार्बन सायकल, कार्बन क्रेडिट. ओके. तर आता आपण बघणार आहे एक व्हिडिओ, त्याच्यावरून तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की कार्बन क्रेडिट म्हणजे काय असतं. ओके. relies on burning fossil fuels creates carbon emissions, also known as a carbon footprint. Everybody has a carbon footprint. But when these emissions enter the atmosphere, they accelerate climate change, bringing, among other things, more extreme weather. Thankfully, the plummeting costs of low-carbon technologies and more resource-efficient practices mean that many organizations are reducing their footprints, becoming more resilient, and saving on energy expenditure. But reducing emissions is challenging, something that doesn't happen overnight. And with our present systems of energy and land use, preventing any carbon dioxide emissions is not currently possible in most organizations. This is where carbon credits come in. Buying carbon credits compensates for the unavoidable emissions you create today by financing projects that reduce or absorb carbon emissions anywhere in the world. Carbon credits increase the health and prosperity of communities around the world and combat climate change by financing projects that reduce the need to burn fossil fuels or draw greenhouse gases directly out of the air. Accreditations from internationally recognized standards give you the assurance that the projects producing your credits deliver the positive environmental and social impacts they set out to achieve. Moreover, your credits help finance projects that would not otherwise happen. So as well as offsetting your emissions, you are also supporting more sustainable forms of growth. How good is that? तर मुलांनो, तर आता आपण बघितलं की कार्बन क्रेडिट्स म्हणजे काय असतं. हे जे इंडस्ट्री आहे मोठ्या त्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या पैसे देणारे, जेणेकरून ग्रीन हाऊस गॅस बनणारे, ग्रीन हाऊस गॅस फॉरेस्ट बनणारे, त्याच्यामुळे जे कार्बन कंटेंट आहेत कमी होणार आहे. सो व्हॉट इज कार्बन क्रेडिट? It is a tradable permit or certificate that provides the holder credit the right to emit 1 ton of carbon dioxide or an equivalent of another greenhouse gas. ठीक आहे. तर मेन गोल काय कार्बन क्रेडिटचा? इज द रिडक्शन ऑफ एमिशन ऑफ कार्बन डायऑक्साईड अँड अदर ग्रीन हाऊस गॅसेस फ्रॉम इंडस्ट्रियल ॲक्टिव्हिटीज, वेदर इट इज प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंट or property, plant equipment.
सो हे आहे मेन मुद्दा कार्बन क्रेडिटचा. नेक्स्ट विल सीट कार्बन क्रेडिट जे आहे आर मार्केट मेकॅनिझम ऑफ मिनिमायझेशन ऑफ ग्रीन हाऊस गॅस एमिशन. गव्हर्मेंट और सम टाइप्स ऑफ रेग्युलेटरी ऑथॉरिटीज सेट द कॅप्स ऑन ग्रीन हाऊस गॅस एमिशन. ह्याचा अर्थ काय की 1 टन कार्बन डायऑक्साईड हे इमिट करणार आहे हे कोण ठरवणार आहे, गव्हर्मेंट बॉडी ठरवणार आहे तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये देर आर 2 टाइप्स ऑफ कार्बन क्रेडिट्स, व्हॉलंटरी एमिशन रिडक्शन अँड सर्टिफाईड एमिशन रिडक्शन. सर्टिफाईड एमिशन आपण बघितलं की सर्टिफिकेट घेतात आणि ते 1 टन हे रिड्यूस 1 टन कार्बन डायऑक्साईड रिलीज करू शकतात, बाकीचे पैसे तुमचे कार्बन रिड्यूस करू शकतात. आणि व्हॉलंटरी एमिशन रिडक्शन म्हणजे काय, ए कार्बन ऑफसेट दॅट इज एक्सचेंज इन द ओव्हर कंट्री और व्हॉलंटरी मार्केट क्रेडिट्स हे सगळे आहेत. तर थँक्यू व्हेरी मच.